स्वागत। तर आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत। स्वीट डिश आहे, तोंडात ठेवताच विरघळणारा, अगदी गोड अगदी मधुर असा हा खाजा। खाजा हा उत्तर प्रदेश बिहार मध्ये बनवला जातो आणि हो नेपाळ मध्ये खूप लोकप्रिय आहे। चला तर बनवूयात। 3 वाटी मैदा घेतलेला आहे, या वाटीच्या मापानुसार। 2 वाटी साखर पाक बनवण्याकरिता घेतलेली आहे। 1 वाटी डालडा घेतलेला आहे, तुम्ही याच्याऐवजी तूपही घेऊ शकता। विलायची पूड घेतलेली आहे, मीठ आहे चवीनुसार। 3 वाटी मैदा घेतलेला आहे आपण। आता हा मैदा आपल्याला मळून घ्यायचा आहे। या मैद्यामध्ये सर्वप्रथम आपण चुटकीभर मीठ घालणार आहोत। कुठलाही गोडाचा पदार्थ असला की मीठ चुटकीभर हे घालावंच, हे जास्त नाही घालायचे। विलायची पूडही आपण चुटकीभरच घालणार आहोत, ही नंतर आपल्याला पाकात भरपूर घालायची आहे। त्यानंतर 1 वाटी डालडा आपण यामध्ये घालणार आहोत। हा डालडा ह्यात छान मिक्स करून घ्यायचा आहे। पीठ मळून झालेलं आहे। या पिठात कसल्याही लेयर दिसत नाहीयेत। आता ह्याला 15 मिनिटं असं तेल लावून ओला कपडा झाकून छान रेस्ट करायला ठेवायचं आहे। चला तर आता पाक बनवायला घेऊया। 2 वाटी साखर घालायची, त्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं। हा पाक छान आपल्याला असा एकतारी बनवून घ्यायचा आहे। पाक शिजत असतानाच यामध्ये आपल्याला 2 ते 3 थेंब लिंबाचे घालायचे आहेत, याने पाकाला छान चव येते। विलायची पूड देखील घालायची आहे। विलायची पूड घातल्यानंतर पाक छान हलवून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता पाकाला तारी यायला सुरुवात झालेली आहे। पाकाला छान एक तार आलेली आहे। गॅस बंद करून टाकायचा आहे। पाक गरम असतो त्यामुळे साईडला काढूनच चेक करावं। पीठ छान मुरलेलं आहे, पिठाला छान कोटिंग आलेलं आहे। आता आपण ह्याच्या खाजा बनवायला घेऊया। झालेली आहे। आता ह्याच्या कडा कट करून घेऊया। खाजा बनवताना खाज्याची पोळी जितकी पातळ असेल तितकाच खाजा खुसखुशीत लागतो आणि खायलाही छान लागतो। चला तर सुरू करूया। ह्याच्या आतमध्ये आधी असा मैदा पसरून घ्यायचा आहे। खाज्याला मेन गोष्ट म्हणजे लेअर पडल्या पाहिजेत। एका पडद्याला असा मैदा लावून घ्यायचा आहे। असं पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सुटणार नाही। ह्याला असं रोल करून घ्यायचं आहे, जेणेकरून खाज्याला आतमधून लेअर पडतात। तुम्ही बघू शकता किती छान लेअर पडलेले आहेत आतमध्ये मैदा घातल्यामुळे। आता हे असं झाल्यानंतर ह्याला असं प्रेस करायचं आहे। तुम्ही बघू शकता खूप छान लेअर पडत आहेत। खाजा बनवून तयार झालेले आहेत। आता आपण याला तळून घेऊयात। आता आपल्याला हे तेल लो
फ्लेमवरच गरम करून घ्यायचा आहे. जास्त कडकडीत गरम अजिबात नाही करायचं आहे. तुम्ही बघू शकता हा तुकडा हळूहळू वर खाली होत आहे, याचा अर्थ आपल्या तेलाची फ्लेम बरोबर झालेली आहे. तुम्ही बघू शकता खाजा तळून वर आलेले आहेत. आता याला पलटी करून घ्या. खाजा छान फुललेले आहेत. याला रंगही यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता. खूप छान फ्राय होऊन झाले ते. आता हे लगेचच आपल्याला पाकात घालायचे आहेत. असा पाक यांवर घालायचा आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स नक्की करा. थँक्यू.